नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम इयत्ता 9वी व इयत्ता 10वी मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या अभियांत्रिकी चित्रकला या विषयाच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षक वृंदाचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्री-एस-एस-सी व्होकेशनल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या विविध विषयांचे व्हिडिओ ट्युटोरियल्स या चॅनलच्या माध्यमातून सादर करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ते प्रथमतः ह्या चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. विद्यार्थी मित्रांनो, ह्या पाठामध्ये आपण दीर्घवर्तुळ म्हणजे इलिप्स कसे काढायचे याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. आपण जाऊ ते आता ऑटो कॅड स्क्रीनवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दीर्घवर्तुळ कसे काढायचे याबाबत माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी दीर्घवर्तुळ काढण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे एककेंद्रीय वर्तुळ पद्धत, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो कॉन्सन्ट्रिक सर्कल मेथड. दुसरी पद्धत आहे रेक्टँगल मेथड. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एककेंद्रीय वर्तुळ पद्धतीच्या सहाय्याने दीर्घवर्तुळ काढणार आहोत. आपल्याला या ठिकाणी दोन वर्तुळांचे व्यास दिलेले आहेत. मोठा वर्तुळ 100 मिलीमीटरला व्यासाचा आहे आणि छोटा वर्तुळ आहे 80 मिलीमीटर व्यासाचा. आपण या दोन व्यासाच्या अनुषंगाने आपण पहिले वर्तुळ काढून घेऊया. हा आपण मोठा वर्तुळ काढलेला आहे. हा आहे 50 मिलीमीटर त्रिज्येचा आणि 100 मिलीमीटर व्यासाचा. आता दुसरा आपल्याला वर्तुळ काढायचा आहे. तो काढायचा आहे आपल्याला 80 मिलीमीटर व्यासाचा. तो आपण काढून घेऊया. हा आहे 80 मिलीमीटर व्यासाचा. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण मोठ्या वर्तुळाचा व्यास घेतलेला आहे. आता ह्या व्यासाच्या अनुषंगाने आपण ह्या वर्तुळाचे आपले दोन भाग झालेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला ह्या वर्तुळाचे 4 भाग करायचे. 4 भाग करण्यासाठी आपण अशा पद्धतीने 4 भाग केले. पण यानंतर आपल्याला काय करायचं? यानंतर आपल्याला छोट्या वर्तुळाचे किंवा मोठ्या वर्तुळाचे आपल्याला 12 भाग करायचे. आता 12 भाग करणे आपल्याला माहिती कशी करायचे. एक तर आपण ज्या वर्तुळाच्या सहाय्याने, ज्या वर्तुळाच्या त्रिज्येच्या सहाय्याने आपण वर्तुळ काढलेला आहे, ती वर्तुळाची त्रिज्या आपल्या कंपासमध्ये कायम ठेवून हे जे बाहेरचे वर्तुळ, आपण बाहेरच्या वर्तुळाचे 12 भाग करत असाल तर इथून इथपर्यंत म्हणजे आपल्या बाहेरच्या वर्तुळाची त्रिज्या आपल्या कंपासमध्ये कायम ठेवून 1, 2, 3 आणि 4 हे 4 बिंदूवरती आपला कंपासचं टोक ठेवून वर्तुळाच्या परिघावरती आपण चॉप मारायचे आहे. ते चॉप मारल्यानंतर आपल्याला 12 भाग करणं गरजेचे आहे. आपण ते करूया. अशा पद्धतीने आपण वर्तुळाचे 12 भाग केलेले आहेत. तर 12 भाग केल्यानंतर यानंतर काय करायचं? आपण सर्वप्रथम ह्या सर्व 12 बिंदूला आपण एक नाव देऊन टाकूया. अशा पद्धतीने आपण सर्व बिंदूला नंबर्स दिलेले आहेत. आता यानंतर काय करायचं? जे बिंदू वर्तुळ परिघावरील जे बिंदू समोरासमोर आहेत ते आपल्याला रेषेच्या सहाय्याने जोडायचे आहेत. जसे 2 आणि 9, 8 आणि 2 आणि 8, 3 आणि 9, 6 आणि 12, 11 आणि 5 हे आपल्याला रेषेच्या सहाय्याने जोडायचे. आपण ते जोडून घेऊया. पण ते आपल्याला केंद्रकातून जाणं आवश्यक आहे.
अशा पद्धतीने आपण समोरासमोरील परिघावरील बिंदू आपण जोडलेले आहेत. आता यानंतर काय करायचं, आता हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. जसे आपण बाहेरच्या परिघावर 12 बिंदू घेतलेले आहेत, त्याच पद्धतीने ह्या रेषा जोडल्यामुळं आतमधल्या वर्तुळावर सुद्धा काही बिंदू 12 बिंदू तयार झालेले आपल्याला. आता हे 12 बिंदू आपल्याला नवीन मिळालेले आहेत. ते यानंतर काय करायचं, यानंतर एक ध्यानात धरा, त्याच्यामध्ये आपल्याला बाहेरच्या वर्तुळाचे 2 कॉमन बिंदू आहेत आणि आतमधल्या वर्तुळाचे 2 कॉमन बिंदू आहेत आपल्या दीर्घवर्तुळासाठी. त्या ठिकाणी आपल्याला व्हर्टिकली उभ्या रेषेंना, हॉरिझॉन्टली आणि आडव्या रेषेंना आपल्याला सदर बिंदू हे एकमेकांना जोडायचे. आता ते जोडायचे कसे, आता आपण पहिले व्हर्टिकली म्हणजे उभे जे दोन बिंदू आहेत, 2 आणि 12 बिंदू, 3 आणि 11 बिंदू, 5 आणि 9 बिंदू, 6 आणि 8 बिंदू, हे आपल्याला एकमेकाला रेषेच्या जोडायचे. पण ते कसे जोडायचे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येऊन जाईल. आता पहा, सर्वात पहिले आपण काय करू, जे आतमधले बिंदू आपले तयार झालेले ह्या बिंदूला आपण नावं देऊन टाकू. अशा पद्धतीने आपण आतल्या वर्तुळाला आपण नंबर केलेले आहे. आता आपल्याला व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली बाहेरच्या वर्तुळाचे बिंदू आणि आतमधल्या वर्तुळाचे बिंदू, आता आपल्याला काय करायचं, नेमकं काय करायचं, आता जे बाहेरच्या वर्तुळाचे बिंदू आहे ते व्हर्टिकली आतल्या वर्तुळाकडे ओढायचे आणि आतल्या वर्तुळाचे जे बिंदू आहे 12 बिंदू, आपल्याला 12 पैकी 8 बिंदू जे आहेत ते आपल्याला बाहेरच्या वर्तुळाकडे हॉरिझॉन्टली म्हणजे आडव्या रेषेमध्ये आपल्याला प्रोजेक्ट करायचे. ते आपण कसे करायचे पहा. सर्वप्रथम आपण 2 नंबरचा बिंदू आपण व्हर्टिकली खाली प्रोजेक्ट करणार आहोत. तर तो कसा करायचा, हा 2 नंबरचा बिंदू हा कुठपर्यंत घ्यायचा, हा 2 नंबरचा बिंदू जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला घ्यायचा आणि ते सोडून द्यायची रेषा. नंतर हा 12 नंबरचा बिंदू, हा 12 नंबरचा बिंदू, जिथं 12 नंबरचा बिंदू आहे तिथपर्यंत आपल्याला तो घ्यायचा आणि सोडून द्यायचा. मग हे दोन्ही बिंदू हे एका सरळ रेषेमध्ये उभे. त्यानंतर बाकीचे सर्व बिंदू तसेच करून घ्यायचे. 3 नंबरचा बिंदू ह्या 3 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 11 नंबरचा बिंदू, ह्या 11 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा. 11 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 5 नंबरचा बिंदू, ह्या 5 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 9 नंबरचा बिंदू, ह्या 9 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 6 नंबरचा बिंदू, ह्या 6 नंबरच्या बिंदूपर्यंत लाईनमध्ये प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 8 नंबरचा बिंदू, 8 नंबरचा बिंदू या लाईनपर्यंत प्रोजेक्ट करायचा. अशा पद्धतीने आपण जे बाहेरच्या वर्तुळाचे जे 8 बिंदू आहेत ते 8 बिंदू आपण व्हर्टिकली आपण आतमधल्या वर्तुळाकडे आपण प्रोजेक्ट केलेले आहेत. त्याच पद्धतीने आता जे आतमधल्या वर्तुळाचे जे 12 बिंदू आहेत ते आपल्याला बाहेरच्या वर्तुळाकडे प्रोजेक्ट करायचे. ते कसे करायचे बघा. आता हा 3 नंबरचा बिंदू आहे आणि हा वरून 3 नंबरचा बिंदू आलेला आहे. ह्या बिंदूला छेदल इथपर्यंत आपल्याला तो प्रोजेक्ट करायचा आहे इथपर्यंत. त्यानंतर हा 5 नंबरचा बिंदू आहे. हा 5 नंबरचा बिंदू ह्या वरच्या 5 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचा आहे. हा 2 नंबरचा बिंदू आणि हा 2 नंबरचा, याची आपण व्हर्टिकल रेष मारलेली आहे. ह्या 2 नंबरच्या बिंदूला आपल्याला ह्या 2 नंबरच्या बिंदूपर्यंत प्रोजेक्ट करायचं. त्यानंतर हा 6 नंबरचा बिंदू आहे. हा 6 नंबरचा बिंदू आणि हा 6 नंबरच्या बिंदूची इथपर्यंत दिशा देते, तिथपर्यंत त्याला प्रोजेक्ट करायचा. हा 12 नंबरचा बिंदू, हा 12 नंबरचा बिंदू आणि हा 12 नंबरचा बिंदू इथपर्यंत प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 8 नंबरचा बिंदू आहे. बाहेर वर्तुळाच्या 8 नंबरच्या बिंदूला प्रोजेक्ट करायचा. त्यानंतर हा 11 नंबरचा बिंदू आहे. हा 11 नंबरचा बिंदू ह्या बिंदूला आपल्याला बाहेरच्या वर्तुळाच्या 11 नंबरच्या बिंदूला आपल्याला प्रोजेक्ट करायचा. आणि हा 9 नंबरचा बिंदू, हा 9 नंबरचा बिंदू आपल्याला बाहेरच्या वर्तुळाला प्रोजेक्ट करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने नवीन आपल्याला तुमच्या लक्षात येईल नवीन 8 बिंदू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो, आतमधल्या वर्तुळाचे 2 हे कॉमन बिंदू आहेत. ते 2 बिंदू कोणते? 4 नंबरचा बिंदू आणि 10 नंबरचा बिंदू. हे 2 बिंदू कायम आहेत. आणि बाहेरच्या वर्तुळाचे 2 बिंदू कायम आहेत. त्यातला पहिला आहे 1 नंबरचा बिंदू आणि दुसरा आहे 7 नंबरचा बिंदू. आता जे आपले नवीन बिंदू तयार झाले ते नवीन बिंदू आपण या ठिकाणी दाखवून देऊ. आता आपल्याला हा एक बिंदू तयार झालेला आहे, हा एक बिंदू तयार झालेला आहे, हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे, हा हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे, हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे. आता हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे. आता हा कॉमन आहे. हा 4 नंबर आणि 10 नंबर हा कॉमन बिंदू आहे. नंतर हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे, हा एक तयार झालेला आहे आणि हा कॉमन बिंदू आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत लक्षात आलं असेल का आपल्याला? यानंतर काय करायचं? आपल्याकडे एक फ्रेंच कर्व नावाचं साहित्य असतं. त्या फ्रेंच कर्वच्या सहाय्यानं आपल्याला सदर जे नवीन आपले जे बिंदू तयार झालेले हे बिंदू एकमेकांना जोडायचे आहेत. तर ते जोडते आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की जोडता वेळेस आपल्याला सदर वर्तुळ काढते वेळेस कोणत्या ठिकाणी असा कॉर्नर वर्तुळाचा आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते फ्रेंच कर्व आपल्याला सेट करायचं आहे. तर आपण या ठिकाणी आता काय करायचं? सुरुवातीला 3 बिंदू घ्यायचे सेट करण्यासाठी. आपलं फ्रेंच कर्व ठेवलेलं आहे. हा एक बिंदू घेतला आपण, हा एक बिंदू घेतला आणि हा एक बिंदू घेतला आणि अशा पद्धतीनं हे कर्व काढून घ्यायचं. त्यानंतर हा एक बिंदू घेतला, हा एक बिंदू घेतला आणि हा एक बिंदू घेतला. तर तुमच्या लक्षात येईल आपलं दीर्घवर्तुळ हे तयार होतंय. त्यानंतर उजव्या बाजूचा हा एक बिंदू घेतला, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. आपला कर्व तयार झालेला आहे. नंतर हा एक बिंदू, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. त्यानंतर हे 8 नंबरचा बिंदू आपण घेतलेला आहे. 8 नंबरचा बिंदू, 9 नंबरचा बिंदू, हे 8 नंबरचा बिंदू, 9 नंबरचा बिंदू आणि हा 10 नंबरचा बिंदू. अशा पद्धतीने जुळून घ्यायचे. त्यानंतर 10 नंबरचा बिंदू, 11 नंबरचा बिंदू आणि हा 12 नंबरचा बिंदू. अशा पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की आपलं दीर्घवर्तुळ हे तयार झालेलं आहे. आपण थोडं त्या दीर्घवर्तुळाला आपण बोल्ड करू, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपलं दीर्घवर्तुळ हे कसं दिसतंय. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये एककेंद्रीय वर्तुळ पद्धतीच्या साहाय्याने म्हणजे कॉन्सेंट्रिक सर्कल मेथडच्या साहाय्याने आपण दीर्घवर्तुळ कसं काढायचं याबाबतची माहिती पाहिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सदर दीर्घवर्तुळ आपल्या स्केचबुकवरती काढण्याचा प्रयत्न करावा. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण याबाबत विचारू शकता. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काटकोन चौकोन पद्धतीने दीर्घवर्तुळ काढणे. विद्यार्थी मित्रांनो, VSSC व्होकेशनल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व तंत्र विषयाच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व विषयाचे व्हिडिओ ट्युटोरियल्स ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर सादर करण्यात येत आहे. तरी आपणास पुनश्च विनंती आहे, आपण या चॅनलला स्वतंत्र भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं. नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या तंत्र विषयाच्या विद्यार्थ्यांना शेअर करावं.